नमस्कार, मी अँड युनिक स्टिचिंगमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजच्या हुकचे आय कसे बनवायचे, तेही हाताने। इथे मी सुईमध्ये 2 पदरी दोरा ओवून घेतला आहे। हा 2 पदरी दोरा ओवून घेतल्यानंतर त्याचं 4 पदरी करून खाली एक गाठण बांधली, गाठ मारली आहे दोऱ्याला। हे बघा, इथे 4 पदरी केला तो आणि त्याला गाठ मारली। अशा प्रकारे आपल्या सुईमध्ये 4 पदरी दोरा होऊन झाला। आय करताना कधी पण 4 पदरीच दोरा सुईमध्ये ओवायचा असतो, कारण त्याच्यामुळे चांगले स्टिफ कडक छान आय बनतात। ज्या ठिकाणी आय करायची तिथे मी आधी खूण करून घेतली आहे। त्या खुणेच्या एक रेष अलीकडे आणि एक रेष पलीकडे असं सुई एका टोकापासून काढून परत दुसऱ्या टोकाला मध्ये घालायची। हे असे आपण 3 फेरे करायचे। नंतर आपण याच्यावर आय विणायचं आहे। इथे माझा एक राऊंड राहिला होता, म्हणून मी परत तो एक राऊंड करते आणि दुसऱ्या टोकाकडनं सुई वरती काढते। सुईमधला दोरा गोल फिरवून आयमध्ये सुई घालायची आणि अशी गाठण मारत अशी ती खाली ओढायची। आयच्या एका टोकाला खाली ओढायची। परत तसंच गोल फिरवून गाठ मारायची आणि खाली ओढायची। ही अशी छान विण तयार होते।
हे एकदा झालं. परत तिथूनच दोरा टाकायचा. पहिल्यांदा आपण इकडे केलं दुसऱ्यांदा हे असं 3दा करून घ्यायचं. असं पकडायचं. 3दा केल्यानंतर आईच्या दुसऱ्या टोकाकडून सुईवरती काढायची. हा कपडा असा चिमटीमध्ये पकडल्यासारखं करायचा. आधी हे जे आहे हे असं थोडं सुट्ट करून घ्यायचं. नंतर असं गोल फिरवायचं. सुई ह्या दोऱ्यात घालायची. टोकाकडून खाली घ्यायची सूई. तर इथे हे आपलं आय असं छान पुरून झालं. खाली घ्यायची आणि गाठी मारायची. परत एक काय बनवून दाखवते. कुठे आय बनवायचं आहे आपल्याला ती अशी खूण करून घ्यायची. मला इथे आय बनवायचं. आता ही सुई घेतली आहे. ही जी आपण खूण केली आहे त्याच्यात 2 रेष अलीकडे एक सुई घालायची आणि ही खूण करून घेतली आहे त्याच्या 2 रेष पलीकडे. ते तुम्हाला इथे दिसत असेल बघा. ही सुई आणि हा एक दोरा आलेला आहे. हा असं हे असे 3 वेळेस करायचं. इथे 3 वेळेस माझं झालं आहे. आता परत ह्या टोकाकडनं ही सुईवरती काढायची आईच्या एका टोकाकडून आणि हे गोल फिरवत असं
हे इथून इथपर्यंत हे पूर्ण झालं आहे. सुई खाली घ्यायची आणि गाठ मारायची. उरलेला दोरा कापून घ्यायचा. अशा प्रकारे आपले हे सगळे आहे असे कंप्लीट झालेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. हे छान अगदी असं दाट कडक असं आय छान तयार होतं. आपण याचे वेळ 3 वेळेस घेतले त्याच्यामुळे. हे बघा, प्रत्येक आय असं छान तयार होतं. आणि हे जे आय आहेत ना, हे वर्षानुवर्ष टिकतात. ब्लाऊज खराब झाले तरी आय खराब होत नाही किंवा तुटतही नाही. अशा प्रकारे आपले सोप्या पद्धतीने आय हे ब्लाऊजचे आय रेडी झालेत. नमस्कार.